हेलो हेलो चला पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवलाई स्पोर्ट्स जयंती यांच्या आयोजनातून उमटलेली स्पर्धा आणि आजचं खरंच औचित्य आहे. सन्माननीय डॉक्टर प्रमोददादा साळुंके यांच्या वाढदिवसाचं सन्माननीय ॲडव्होकेट प्रमोददादा साळुंके यांचं वाढदिवसाचं औचित्य आहे आणि त्याच निमित्तानं हा चषक नवलाई स्पोर्ट्स जयंती यांच्या माध्यमातून नवलाई देवी चषक 2024 हे आयोजन आपल्या समोर रंगत असताना आजच्या रविवारच्या दिवसामध्ये आजचा दुसरा दिवस शेवटचा दिवस आणि टॉप 4 मध्ये कुठली टीम दाखल होईल त्यासाठी निर्णायक लढत असेल या मॅच मध्ये. पहिला बॉल गोटील संघाकडून पहिल्याच बॉलला आक्रमण करायचं होतं, बॅटची टॉपेज लागली आणि घोषांकित क्षेत्रामध्ये बॉल गेलाय. यशरक्षक होता परंतु त्याच्या रीच पेक्षाही बाहेर या ठिकाणी बॉल आपल्याला पाहायला मिळाला आणि पहिल्या बॉलवर आली सिंगल बाई. या ठिकाणी पहिल्या बॉलवर घोषांकित क्षेत्रामध्ये बॉल गेल्यानंतर एक धाव स्कोर कार्डवर लागली गेली. पाक क्रिकेटचा हा महासंग्राम क्रिकेटचा हा थरार नवलाई देवी चषक 2024 एमटीसी लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्वजण या स्पर्धेचा आनंद घेत आहात. पंच आमचे विनोदजी भगत आणि श्यामजी कराळे देखील सज्ज आहेत. यावेळी पुन्हा एकदा दूरवर ठेवण्याचा प्रयत्न ऑफ स्टिक वरून आणि स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये गॅदर करतोय. बॉलला गोलंदाज सचिन आणि आणखीन एक धाव स्कोर कार्डवर ऍड होते आणि दोन धावा आता स्कोर कार्डवर लागल्यात. मोडकवाडी टीम आपण चला प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये आपल्याला सन्मानित केलं जाईल या स्पर्धेच्या माध्यमातून. सचिन पुन्हा एकदा तयार. अनिल साठी हा बॉल आपण पाहिला तर लेग स्टिक वर होता, बॉलला फिरवलंय परंतु हुक करण्याचा प्रयत्न. त्या ठिकाणी घोषांकित क्षेत्र आहे, फक्त सिंगल धाव प्राप्त होईल, फारसा फरक पडणार नाही सिंगल धावेनं गोटील टीमला. परंतु विटलाइज 11 कराळे संघाला मात्र या ठिकाणी नक्कीच फरक पडेल, कारण मर्यादित षटकांच्या खेळामध्ये तुम्हाला आक्रमण तर करावीच लागेल. यावेळेला मात्र आपण पाहिले फुटवरचा कमी वापर होता, एक्स्ट्रा कव्हरच्या झोन मध्ये बॉलला मारण्याचा प्रयत्न, तो देखील अपयशी ठरलाय. यशरक्षाने आपलं काम बजावलंय आणि चांगली गोलंदाजीचं प्रत्यक्ष या ठिकाणी साकारत असताना प्रात्यक्षिक साकारत असताना गोलंदाज सचिन आपल्याला पाहायला मिळतोय. अनिल साठी हा बॉल, यावेळी मात्र वेट केला आणि बॉलला वाट दाखवली. बॉल मिडविकेटच्या झोन मध्ये सुपर सेव्ह पर येलगा सिक्सर 6 धावांसाठी. आणि याच प्रयत्नामध्ये विटलाई 11 कारळे ही टीम या ठिकाणी होती एखाद्या षटकाराच्या प्रतीक्षेत आणि इथे मात्र षटकार जरूर आलाय. बॉलची मागणी केली जाते, बॉलची मागणी पूर्ण करायची. हा क्रिकेटमध्ये एक या मॅचमध्ये चांगला स्कोर या ठिकाणी तुम्हाला ठेवावा लागेल, कारण गोटील टीमचा जर विचार केला तर गणेशवाडी टीमला त्यानंतर मोडकवाडी टीमला परास्त करून पुढच्या फेरीमध्ये दाखल झालेत आणि टॉप 4 मध्ये इथून जो संघ जिंकेल तो टॉप 4 मध्ये दाखल होईल म्हणजे बक्षिसात पात्र ती टीम ठरणार आहे. त्यामुळे ही लढत फार महत्वपूर्ण आहे. बॉल पाठवायचा आहे, संघर्ष तर करावा लागेल. संघर्षाच्या वाटेवर तुम्हाला चालावंच लागेल, कारण तिथून जर तुम्ही यशस्वी झालात तर तुम्हाला चांगला यश प्राप्त होतं आणि नाही जर तर अनुभव जरूर येतो. त्यामुळे संघर्ष फार महत्वाचा आहे. इथे मात्र संघर्ष करत असताना बॅट्समन तुम्हाला पाहायला मिळतोय. बॅटचा स्विंग जोरात होता परंतु दिशा मात्र आपण पाहिली तर क्रॉस बॅटेड खेळण्याचा प्रयत्न आणि हेच गोलंदाज सचिनने हेरलं होतं आणि त्यामुळे ऑब्स्टिकला सोडून जाणारा हा बॉल. शेवटचा बॉल आलाय निर्धाव. पहिल्या षटकाची समाप्तीची घोषणा, 9 धावा पहिल्या षटकामध्ये, एक षटकाराचा समावेश आहे या षटकामध्ये आणि फक्त 9 धावा स्कोर कार्डवर आलेत. आणि आता दुसरं षटक हाताळण्यासाठी प्रकाश. मागच्या मॅच मध्ये जर आपण पाहिलं तर अप्रतिम षटक हाताळलं होतं गोलंदाज प्रकाश यांनी आणि संघासाठी एक महत्वपूर्ण कामगिरी करणारे प्रकाश आता आणि त्यांच्या
बॉलिंगचा सामना करतील योगेश। पहिलाच बॉल, पहिल्या बॉलवर आक्रमण केलाय बॉलला, परंतु तिथे क्षेत्ररक्षक आहे आणि विकेटचं पतन। पहा बॉल बॅटला लागल्यानंतर असं वाटलं होतं की डिस्टन्स कव्हर करेल, परंतु तिथे दर्जेदार क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं आणि पहिलं विकेट। विटलाई इलेव्हन कार्ले संघाला पहिला धक्का लागला जातोय। योगेश यांच्या रूपानं दुसरा खेळाडू मैदानामध्ये दाखल झालाय, योगेश अजय, आणि योगेश यांची जागा भरून काढण्यासाठी अजय मैदानामध्ये येतात। जबाबदारी घ्यावी लागेल, पार करावी लागेल, प्रवास खडतर जरूर आहे परंतु तो देखील तुम्हाला पूर्ण करावा लागेल, मनगटात ताकद ठेवावी लागेल। प्रकाश तयार अजय यांच्यासाठी। हा बॉल, बॉलला पाठवून दिला, लवकर पिक केला, अगदी स्लॉट मध्ये होता, पाठवून दिला बाउंड्री लाईन सीमारेषेच्या बाहेर। हाय अँड हँडसम ह्यूज इट मॅक्सिमम षटकार। पहा संघर्ष करके आदमी एक तो बिखर जाता है, एक तो निखर जाता है। संघर्ष तर तुम्हाला करावा लागतो, कधी तुम्हाला यश प्राप्त होईल कधी अपयश देखील, परंतु दोन्ही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाच्या आहेत। दिवसामागून रात्र, रात्र मागून दिवस नक्कीच होतो, त्यामुळे अपयश जरी आलं तरी एका अपयशाने खचून जायचं नसतं। इथे मात्र चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला, लगेच कम बॅक केलंय कमालीचं, कारण पहिला बॉल त्याला माहिती होतं अगदी स्लॉट मध्ये आपल्याकडून गेला होता, दुसरा बॉल थोडस पुढे ठेवलाय अर्थात गुडलेन स्पॉट वर ठेवलाय आणि त्यानंतर आला हा डॉट बॉल। कधी गोलंदाज कधी फलंदाज एकमेकावर हवी ठरत असताना त्यांच्यामधलं द्वंद्व या मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय। इथे देखील पहा ओव्हर पिच बॉल होता, परंतु यावेळेला मात्र ऑफ स्टिकला अगदी सोडून हा जाणारा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय, फुटवर कमी पाहायला मिळाला आणि त्यानंतर आपण पाहिलं तर हा देखील आला डॉट बॉल। या मर्यादित षटकामध्ये डॉट बॉल फार महत्वाची कामगिरी पूर्ण करतील। इथे मात्र फटका चांगला, अगदी फ्लिकचा फटका होता, परंतु इथे मात्र पहा कॅच सोडली जाते, सूर्याचा कदाचित अडसर असेल, वन बाउन्स बॉल सीमारेषेच्या बाहेर, चौकार। पहा चुका खेळामध्ये होतच असतात, परंतु इथे ही चूक फार महागात पडली, कारण या चुकीला इथे माफी नाही, कारण या बॉलवर चार धावा प्राप्त झाल्यात। मागच्या बॉलवर षटकार आपण पाहिला, त्यानंतर इथे चार धावा, एकूणच आता स्कोर फलक पुढे सरकताना पाहायला मिळतोय, 19 पर्यंत जाऊन पोहोचलाय। इथे मात्र फटका फसलाय, इनफील्डला जेमतेम क्लिअर करण्याला फटका, या ठिकाणी शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक मिडऑफचा जातो आणि तिथे आपण पाहतोय एक सुंदर झेल पकडला जातोय आणि त्यानंतर संपतो बॅट्समनचा खेळ। एक षटकार जरूर ठोकलाय, त्यानंतर एक चौकार देखील अजयच्या बॅटमधून पाहायला मिळाला आणि त्यानंतर 10 धावांचं वैयक्तिक योगदान आपल्या टीमसाठी देऊन मैदानाच्या बाहेर अजय येतात त्यांची जागा भरून काढण्यासाठी, कारण समोर गोटील टीमचा जर विचार केला तर गोटील टीमने रेड जर्सी परिधान केली, रेड इज अ कलर ऑफ डेंजर, फार डेंजर आणि डेंजर होऊ शकतात, साबित होऊ शकतात विटलाई इलेव्हन कार्ले संघासाठी। परंतु विटलाई इलेव्हन कार्ले हा संघ देखील कालच्या दिवसामध्ये काही संघांना नामोहरण करण हा पुढच्या फेरीमध्ये दाखल झालाय, त्यामुळे भरपूर काही अनुभव आणि भरपूर काही आत्मविश्वास या देखील टीमकडे आहे, त्यामुळे टीम दोन्ही हार मानायला तयार नाहीत, त्यांची जुगलबंदी या मैदानावर। भरपूर वेळ होता, बॉलला पिक केलंय, बॉलला पाठवून दिलंय, फुल पॉवरफुल वंडरफुल, परंतु दिशा थोडीशी आपण पाहू शकताय, दिशा काय पंच आपल्यापर्यंत सांगतील तेव्हा दशा ठरवेल या स्कोर कार्डची। पंचांना खरं तर तारेवरची कसरत करायला लागते, सिंगल पा दिशा देखील महत्वाची। फटका लाजवाब होता, फटक्यामध्ये भरपूर काही ताकद होती, पुलचा फटका होता, परंतु आज दिशेवर देखील तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल, गोलंदाजांना देखील आणि फलंदाजांनाही, म्हणजे अगदी भूमिती आपण विषय शिकलोय तुम्हाला काटकोन त्रिकोण सगळं काही घेऊन, आज भूमितीचा देखील थोडासा अभ्यास करावा लागेल
आणि त्यानंतर तुमची दिशा ठरवावी लागेल. गोलंदाज पुन्हा एकदा तयार आहेत. जय शेवटचं षटक हाताळायचं. हाफ ट्रॅकर बॉल पुल करायचं होतं. स्टिकर यांचा फटका फटका फसलाय. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली स्प्रिंग सारखा बॉल उडालाय, परंतु दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये बॉलला कलेक्ट केलंय. आणि इथे मात्र पहा आणखीन एका विकेटचं पतन होतंय. 100% डेडिकेशन टीम साठी आपलं दिलं जात आहे गोटी संघाच्या माध्यमातून. पहा एकावर एक विकेटचं पतन या ठिकाणी होत असताना विटलाई इलेव्हन कार्ले संघ आता थोडस संकटामध्ये सापडलाय, कारण स्कोरकार्डवर आता लागलेत फक्त 20 धावा. तिसरं षटक आहे मार्गस्थ, त्याच्यातील देखील काही बॉल झालेत. संघर्ष करावा लागतो, संघर्ष करावाच लागेल. 20 धावा स्कोरकार्डवर लागल्यात, इतिहास तुम्हाला रचायचाय तर मग मेहनत करावी लागेल. पाणी से जो नहात आहे वो लिबास बदलत आहे, पसिने से जो नहात आहे वो इतिहास बदल देत आहे. आणि आता तो इतिहास जर बदलायचा असेल तर इथे घाम तुम्हाला गाळावाच लागेल. फटका यावेळी चांगला आहे. नोमॅन्स लँड मध्ये बॉल पडल्यानंतर अगदी दूरवरून क्षेत्ररक्षक बॉलवर आलेत. एक सिंगल फक्त प्राप्त होईल. या सिंगल नंतर आता आपण पाहतो 21 धावा स्कोरकार्डवर लागल्यात. प्रयत्न करावे लागतील, प्रयत्न करावे लागतील. प्रयत्नांती परमेश्वर म्हटलं जातं. मनगडावर ताक मनगडातल्या ताकदीवर विश्वास ठेवा, कारण इथे पहा दूरवरून खेळण्याचा प्रयत्न. पंचांचा इशारा आलाय. विनोदजी भगत सर आपल्याकडे वळले, त्यांनी इशारा दिलाय. आणि जसजसं दुपारचं सत्र होत आहे त्यांना देखील आता भूक लागली, ते पाहिलं आम्ही. त्याच्याकडून कुरकुरे घेऊन आपण खाल्लेत. इथे मात्र पुन्हा एकदा सरळ पट्ट्याने मारण्याचा प्रयत्न आणि एक सिंगल फक्त दुसऱ्यासाठी पलटवार जरूर. आणि फलंदाज बाद. विकेट जवळजवळ सॅक्रिफाईस केली, कारण स्ट्राईक रोटेट करायची होती. आणि क्रिकेटमध्ये या सगळ्या क्लुप्त्या युक्त्या तुम्हाला फार महत्वाच्या आहे, कारण बा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं. स्कोर किती आला? 22. बॉल किती आहे? 2-2 गो. 2 बॉल. शेवटचे 2 बॉल या ठिकाणी शिल्लक आहेत. पुढे सरसावर मारण्याचा प्रयत्न. एक्स्ट्रा कव्हरच्या जोर मध्ये फेकून दिलाय. मनगडातल्या ताकदीचा वापर, बॉटमचा चांगला वापर, आणि म्हणूनच ती विकेट सॅक्रिफाईस. इथे बॉल सीमारेषा पार, षटकार. बॉल पाठवा. आणि म्हणूनच ती विकेट सॅक्रिफाईस केली होती. म्हणून मी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक युक्त्या स्वराज्य निर्माण करत असताना क्रिकेटमध्ये तुम्हाला आपल्या गावासाठी खेळायचंय तेव्हा देखील युक्त्यांचा क्लुप्त्यांचा देखील वापर करावा लागेल. हॅलो, आलाय षटकार. अजून एक शेवटचा बॉल शिल्लक आहे. त्याच्यावर किती अंक लिहिलेले असेल तिथे देखील पहा. बॉल गेलाय सीमारेषा पार, हवेवर स्वार, येईल दमदार षटकार. म्हणजे एक निर्णय किती महत्वपूर्ण असू शकतो स्ट्राईक रोटेट करण्याचा, तो दाखवून दिलाय बॅट्समन नामदेव यांनी. चला नेक्स्ट मॅच टॉस साठी मिरासवाडी त्यांच्या अगेन्स्ट आरवी इलेव्हन बाचोली. चला मिरासवाडी आणि बाचोली टीम चला टॉस साठी यायचंय. चला टीम मिरासवाडी आरवी इलेव्हन बाचोली चला नाणेफेकीसाठी यायचंय. मी विनंती करेन प्रताप मोडक साहेब आपल्या शुभ हस्ते आपण या सामन्याची नाणेफेक करत आहोत. चला दोन्ही टीम आरवी इलेव्हन बाचोली अर्थातच पैलवान समीर दिघे साहेब पुरस्कृत केलेला हा संघ आणि त्यांच्या विरोधात मिरासवाडी. प्रताप मोडक साहेब यांच्या शुभ हस्ते आपण नाणेफेक करत आहोत.
एका बाजूला हेड, एका बाजूला टेल. मिरसवाडी संघ कॉल करेल स्विंग द कॉइन. छापा कॉल केलाय, काटा आलाय. मान्यवरांचा आभार. रितेश निकम अभिनंदन, नाणेफेक जिंकले. निर्णय काय असेल? फिल्डिंग करू आम्ही. आज संपूर्ण स्क्वॉड आहे? नाही नाही, स्क्वॉड तर पूर्ण नाही, आम्ही 7 जण घेऊन खेळणार आहे. कारण संतोषाचं आयोजन आहे जयंती टीमचं, त्यांचं आमचं संबंध पहिल्यापासून चांगले आहेत. त्यांनी फोन केला, आपण खेळायचं आहे, एंट्री टाकली. याला बोलतात मैत्री, अगदी एका शब्दावर एंट्री केले. समोरचा संघ मिरासवाडी कितपत रोखण्याचा माणूस असेल? नाही, हा नवीन संघ आहे आणि चांगला संघ आहे, बघू आता. नवलाई देवी चषक आयोजनाबद्दल काय सांगायला? पाटण क्रिकेटचं घरचं मैदान. आयोजन खूप छान आहे आणि आपलं होमग्राऊंडच आहे. थँक्यू सो मच. नाणेफेक विरोधात गेले 3 षटकांची लढत, कितपत मजर मारण्याचा प्रयत्न असेल? आम्ही 50+ करू स्कोर. आज संपूर्ण स्क्वॉड आहे? हो, संपूर्ण स्क्वॉड आहे. आणि आयोजन कसं वाटलं? आयोजन दमदार आहे, काय बोलू शकत नाही आयोजनाबद्दल. थँक्यू सो मच. नाणेफेक झाली आहे. टीम आरबी 11 बाचोलीने नाणेफेक जिंकून प्रथमतः गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजी करण्यासाठी आमंत्रित केलंय. मिरासवाडी, ओव्हर टू यू. कॉम बॉक्स. धन्यवाद. चला, 35 धावांचं टार्गेट या ठिकाणी. गोटील टीम साठी आहे आणि डिफेंड करण्यासाठी विठलाई 11 कारले टीम मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. पहा ज्या पद्धतीनं नामदेव यांनी 2 षटकार ठोकले, 12 धावा शेवटच्या 2 बॉलवर प्राप्त झाल्या आणि तिथून 34 धावा स्कोर कार्डवर लागल्या गेल्या आणि 35 धावांचं टार्गेट आता गोटील संघाच्या समोर विठलाई 11 कारले या टीमने ठेवलेले आहे. आता कशा पद्धतीनं गोटील संघ 34 धावांचं 35 धावांचा पल्ला गाठला जातोय पहा. तळवलीच्या या मैदानावर नवलाई स्पोर्ट जिंती यांच्या माध्यमातून अप्रतिम आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय आणि ज्या खेळाडून रोहितने मागच्या मॅच मध्ये आपण पाहिलं 4 बॉलवर 4 चौकार शेवटच्या बॉलवर षटकार, तोच रोहित हिटमॅन आता गोल पहिला बॉल फेस करण्यासाठी अनोखे स्टाईल न पहिलाच बॉल टाकला. यावेळेला गोलंदाजा नाही तिथे, मात्र क्षेत्ररक्षक कोणत्याही प्रकारचा नाही. 2 क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावतात, कव्हर पॉइंटला बॉल जातोय. सीमारेषा भेदून पहिल्या बॉलवर आले चौकार. रोहितने आज चौकाराने खातं खोललंय. मागच्या मॅच मध्ये देखील चौकारानेच खातं खोललं गेलं होतं आणि हा एक वेगळा कॉन्फिडन्स रोहित मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय की मैदानाच्या चारही बाजूचा अभ्यास त्याने केलेला आहे आणि चारही बाजूला फटके मारण्यामध्ये निष्णात असलेला हा खेळाडू सध्या गोटील टीम साठी आणि 35 धावांच्या पल्ल्याचा पाठलाग करत असताना आता पहिल्या बॉलवर आले 4 धावा. करण गोलंदाजी मार्कवर कारले संघाच्या माध्यमातून. इथे मात्र डान्सिंग डाऊन द विकेट, फरक काही पडणार नाही. बॉल सीमारेषेच्या बाहेर, क्षेत्ररक्षक आहे, चुपचाप खडे राहो. बॉल सीमारेषा पार, षटकार. पहा पहिल्या बॉलवर चौकार, दुसऱ्या बॉलवर षटकार. बॉल खर तर नवीनच बॉल आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु आज पूर्णपणे डाटा रीड केलाय गोलंदाजांचा आणि अगदी अप्रतिम फलंदाजी आपल्याला पाहायला मिळतंय बॅट्समन रोहित यांची. 2 बॉलवर आल्या 10 धावा. आता संकटामध्ये असेल गोलंदाज, कशा पद्धतीनं गोलंदाजी करायचंय. फुलर लेनचा बॉल पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेनं बॉलला उडवला, कव्हर पॉइंटला बॉल जाईल, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली येईल तोपर्यंत दुसऱ्यासाठी पलटवार झाला आणि दुसरी धाव यशस्वीरित्या पूर्ण केली. पहा मनगडातल्या ताकदीचा देखील वापर केला जातोय, नजाकतीचा देखील वापर केला जातोय बॅट्समन रोहितच्या माध्यमातून. 12 धावा स्कोर कार्डवर, 3 बॉल आतापर्यंत झालेत 12 स्कोर कार्डवर. क्लोज एन्काउंटर जरूर त्याच्यासाठी, अगदी जवळ फिल्डर लावला गेलाय. बॅकफुटला जाऊन मारण्याचा प्रयत्न, पंचांकडे आशाळभूत नजरेनं पाहिलं. पंच दक्ष आहेत, श्याम कराळे सर त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलंय हा चांगला बॉल आहे. कारण बॅकफुटला जाण्याचा प्रयत्न बॅट्समन रोहितच्या माध्यमातून झालाय. विनोदजी भगत साहेब, आपण भगत सर आपण पाहतोय नॉन स्ट्रायकर पंचांच्या भूमिकेमध्ये अगदी वेगळ्या पोझिशन मध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. करण यांचा हा बॉल यावेळी मात्र सरळच्या दिशेनं आमच्या समालोचन कक्षाच्या समोर पाहुण्यांना मानवंदना देणारा हा हाय अँड हँडसम षटकार.
या मॅचचा जवळजवळ निर्णय लावण्याच्या प्रयत्नामध्ये दिसतोय बॅट्समन रोहित हिटमॅन. प्रत्येक बॉलवर हिट करण्याचा प्रयत्न रोहित. 18 धावा म्हणजे अर्धा पल्ला इथे गाठलाय. 35 धावांचा पल्ला गाठायचा आहे. 18 धावा पहिल्या षटकामध्ये अजूनही एक बॉल शिल्लक असेल करण यांचा. हा देखील बॉल सरळ पट्ट्याने तिथे क्षेत्ररक्षक आहे का? येस आणि आहे. विकेटचं पतन झालं परंतु आपलं काम तमाम केलंय बॅट्समन रोहितने. अफलातून पारी शॉर्ट बट स्वीट इनिंग आपल्या टीमसाठी खेळलाय आणि 18 धावांचं वैयक्तिक योगदान आपल्या टीमसाठी देऊन तंबूच्या आश्रयाला परंतु मॅचला ऑन करून दिलंय. तळवलीच्या या मैदानावर तुम्ही पाहता बाजूला खरं तर नवी मुंबईचं हे क्षेत्र आपण तळवली गाव पाहतोय ज्याच्यामध्ये बाजूला तुम्हाला इमारती दिसतील. लहू सरांनी उल्लेख केला होता की या मैदानावर तुम्हाला काही थोडीशी झाडं आणि त्या झाडांच्या सावलीमध्ये आमचे सर्व प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत आणि खरं तर महाराष्ट्रामध्ये आपण झाडांची जपवणूक करणं फार गरजेचं आहे कारण निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला 34% झाडांची आवश्यकता असते. महाराष्ट्राचा विचार केला तर फक्त 17% झाडं आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे अजूनही जवळजवळ 50% झाडं आपण लागवड केली पाहिजे निसर्गाचा बॅलन्स आपल्याला राखायचा असेल तर. स्कोर कार्डवर आता लागलेत धावा 18. आता 12 इनिंग किती करायचे? 12 मध्ये करायचे 17. गोलंदाज कोण? अरविंद यांचा पहिलाच बॉल कव्हरच्या दिशेनं उडवलाय क्षेत्ररक्षक तिथे. थोडासा फंबल जरूर झालाय परंतु 2 धावा दरम्यानच्या काळामध्ये थोडासा अडसर आहे त्यामुळे तिकडची बाजू आम्हाला नक्कीच दिसत नाहीये त्यामुळे प्रेडिक्शन करावं लागतं. इथे 2 धावा जरूर प्राप्त झाल्यात. सिंगल डबल काही चालतील आता घोटील टीमला. शुभम स्ट्राईकला. शुभम साठी हा बॉल अगदी स्लॉट मध्ये होता. शुभम ने बॉल वर केला आघात बॉलला पाठवून दिलाय सीमारेषा पार कव कॉर्नरच्या डोक्यावरून सुपर से उपर ये लगा सिक्सर. पहा बॉलवर भरपूर काही नजर आता दोन्ही खेळाडूंची बसली आणि दोन्ही खेळाडू आता वेगळ्या रंगामध्ये वेगळ्या ढंगामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहेत कारण बघा इथून जो संघ जिंकेल टॉप 4 मध्ये धडक प्रवेश करेल आणि त्यासाठीच ही झुंज या दोन्ही खेळाडूंमधली दोन्ही टीम्स मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. विटला 11 कराळे आणि गोटील 26 स्कोर कार्डवर लागल्यात. इथे पुन्हा एकदा श्रीकरणचा फटका थोडासा फटका फसलाय बॅटच्या वरची कडा घेतली बॉलने आणि त्यानंतर दुसऱ्यासाठी पलटवार झालाय. खराब कलेक्शन इथे संधी होती. संधी वारंवार तुम्हाला येणार नाही. आलेली संधी ग्रॅब करायला हवी कारण संधी सुटली तर ती पुन्हा येणं मुश्किल होऊन जातं आणि इथे आपण पाहू शकता विकेटची संधी जरूर होती परंतु ज्या पद्धतीनं शुभम आता बरसलेत. 9 बॉल मध्ये आता करायचे आहेत 7 धावा. इथे फटका फसला क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली आणि अप्रतिम झेल आणि या झेल नंतर शुभमचा खेळ या ठिकाणी संपुष्टात येतोय परंतु शुभमने देखील एक षटकार ठोकलाय आणि त्यानंतर आपण पाहतोय विकेटचं पतन झालंय. चला एक विकेट डाऊन. आता जबाबदारी घ्यावी लागेल कारण मॅच अगदी ऑन करून दिली. 7 धावांची गरज त्याच्यामधून एक मायनस करा. पंचांचा इशारा दुपारच्या सत्रामध्ये पंचांना कसरत करण्याची संधी. वाईडचा इशारा कम बॅक करावं लागेल. गोलंदाजी हे देखील शस्त्र आहे तुमचं ते जपून वापरावं लागेल आणि याच शस्त्राच्या जोरावर अनेक टीम देखील जिंकताना आपण पाहतोय. गोलंदाज आहेत आणि गोलंदाजांना आता चांगली गोलंदाजी करावी लागेल अरविंद यांना कारण मॅच अगदी हातातून निसटून चालली. आता शेवटपर्यंत झुंज द्यायची आहे.
दूरवरून खेळण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा, वन्स अगेन इट इज अ वाईट बॉल आणि बॅक टू बॅक आलेल्या दोन वाईटच्या धावा आपण पाहू शकतात. या मॅच मधला प्रेशर रिलीज करण्याचा प्रयत्न करते गोटील टीमचा. टॅप केलाय, समजदारीचं क्रिकेट या ठिकाणी पाहायला मिळतं. एक कव्हरला क्षेत्ररक्षक आहे, परंतु दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न पहा. पंचांचा बोट आकाशामध्ये, परंतु याची गरज होती का? एक सिंगल देखील गोटील टीमला चालू शकली असती, परंतु जर तर यदी किंतु परंतु क्रिकेटमध्ये काहीच महत्वाची भूमिका बजावत नाही. समोर जो निर्णय आहे तो तुम्हाला मान्य करावा लागेल. स्कोर कार्डवर आता लागलेत 31 आणि आता फक्त 4 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. मॅच पहा, बनवली जाऊ शकते शेवटच्या षटकापर्यंत, परंतु त्यासाठी एखाद दुसरा निर्धाव बॉल टाकावा लागेल. हरिदास इज ऑन स्ट्राईक, स्टँडर्ड डिलिव्हर करण्याचा प्रयत्न. डीप लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे, तिथे दर्जेदार झेल पकडला जातोय. या मॅच मधला आपलं आव्हान अजूनही संपुष्टात आलेलं नाही. या मॅच मध्ये अजूनही कम बॅक करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न विठलाई 11 कार्ले टीमला. कारण पहा, अजूनही मनाने हरलेले नाहीत, त्यांची बॉडी लँग्वेज आपण पाहतोय आणि एकमेकाला अप्रिशिएट केलं जात आहे. याचंच कारण आहे, कारण टीम मध्ये तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये तुमची भूमिका, तुमची बॉडी लँग्वेज, तुमचा सकारात्मक दृष्टिकोन, या सगळ्या गोष्टी मैदानाच्या आतमध्ये फार महत्वाची भूमिका बजावतात. अजूनही 6 बॉलचा खेळ शिल्लक आहे, 4 धावांची गरज आहे. पहा, हरतो तोच जो मनाने पहिला हरतो. मैदानाच्या आतमध्ये हरलेला पुन्हा एकदा जिंकू शकतो, परंतु मनामध्ये हरलेला व्यक्ती कधी जिंकू शकत नाहीत. आणि आता विठलाई 11 कार्ले टीम हे सांगते की शर्यत अजून संपलेली नाही, कारण आम्ही अजून जिंकलेलो नाहीत. आता शर्यत लागली, परंतु गोटील टीम कशा पद्धतीनं आता 4 धावांचा पल्ला गाठला जातोय. पहा, क्लोज एन्काउंटर ठेवलं गेलंय, अगदी काही क्षेत्ररक्षक क्लोज आपण पाहतो. सिली मिडॉन आणि सिली मिडॉपला देखील क्षेत्ररक्षक, त्यातल्या पहिल्या बॉलवर सिंगल जरूर आली आणि आता 3 धावांची गरज आहे 5 मध्ये. सामना अगदी हाय व्होल्टेज पाहायला मिळतोय आणि रंगत या सामन्यामध्ये आता प्राप्त झाली. 5 मध्ये करायच्या 3, गोलंदाज सय्यार. हा चुकीचा बॉल, हा चुकीची दिशा आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज आणि पंचांचा इशारा, नो बॉल, फ्री ची संधी सोने पे सुहागा. अनिल आणि आता 2 धावांची अजूनही गरज आहे. 5 बॉल मध्ये फ्री ची संधी आहे. अजूनही मॅच मध्ये आशा जिवंत आहे. झाडाला अजूनही पालवी फुटू शकते हेच देखील माहिती आहे, पण इथून आता आशा जवळजवळ संपुष्टात येतील. पंचांचा इशारा, पुन्हा एकदा नो बॉल, फ्री हिट कंटिन्यू राहील. या वेळेला मी म्हणेन, एकदा केली चूक दुसऱ्या वेळेला केली जाते ती घोड चूक म्हटली जाते आणि क्रिकेटमध्ये चुकांना संधी नाही. आणि आता एक फक्त औपचारिकतेची बाकी, कारण स्कोर इज लेवल नाव. 1 मोर रन रिक्वायर्ड टू गेट विक्ट्री फॉर गोटील टीम. गोटील टीमला एका धावीची गरज आहे. आणि पण आमचा छोटा कॅमेरामॅन जर पाहिलं, अप्या पपल्या काय नाव आहेत, परंतु पपल्याचं कौतुक करावं लागेल, एवढ्या लहान वयामध्ये तो कॅमेरामॅनची भूमिका साकारतोय. शेवटचा बॉल, शेवटच्या धावेची एका गरज आणि शेवटच्या बॉलवर दाखवून दिलंय मनगडातली ताकद. बॉलला फेकून दिला हवाई सफरसाठी मिडविकेटच्या झोन मध्ये, हाय हँडसम षटकार. या षटकारानं मॅच अगदी फिनिश केली. चौकारानं सुरुवात केली होती, षटकारानं फिनिश केलंय. वा, लाजवाब खेळी गोटील संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. हार्डलक बॅडलक विटला 11 कार्ले टीम. नेक्स्ट मॅच तुमच्या समोर रंगल, अर्थातच एकीकडे आपण पाहतोय आरव्ही 11 बाचोली आणि त्यांच्या अगेन्स्ट मिरासवाडी टीम. सन्माननीय पैलवान समीरजी डिगे साहेब, ज्यांनी क्रिकेट खरं तर जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलेली ही आरव्ही 11 बाचोली टीम. त्यांच्या नावाचा डंका सध्या या पाटण तालुक्यामध्ये गाजतोय आणि सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करणारे वन अँड ओनली आरव्ही डेव्हलपरचे सर्वे सर्वा समीरजी डिगे साहेब, पैलवान समीरजी डिगे साहेब यांची ही टीम आपली.